झाड नारळाचं कसं हुब ऊन पावसात, झाड नारळाचं कसं हुब ऊन पावसात, शेतकरी बाप माझा कसा राबतो उन्हात, वर टणक न रोटी आत मलई दुधाळ, वर टणक न रोटी आत मलई दुधाळ, माय पाणी नारळाचं कसं पवित्र निर्मळ, कसं पवित्र निर्मळ। औरंगाबादच्या वराडे सरांची नारळावरची ही कविता। आज आपण क्षेत्र वस्त्र यामध्ये काथ्याचे विणकाम या घटकामध्ये काथ्यापासून तसेच नारळापासून तयार केलेल्या वस्तू व त्यांचे उपयोग जाणून घेणार आहोत। नारळाचे वरचे जे सोडण असते ते बहुतांशी वाया जाते, परंतु आधुनिक तंत्रज्ञान पद्धतीमध्ये याच्यावर प्रक्रिया करून यापासून काथ्याची निर्मिती केली जाते आणि या काथ्यापासून उद्योग देखील सुरू झालेला आहे। महाराष्ट्र शासनाने काथ्याचे उद्योजकता यासाठी विशेष मोहीम राबवली आहे, त्यासाठी महिलांना प्रशिक्षण दिलेले आहे व यातून आर्थिक लाभ देखील होत आहे, अनेक उद्योग याच्यावर चालू झालेले आहे। काथ्यापासून या प्रकारे पायपुसणी, दोरखंड, त्यानंतर तोरण अशा वेगवेगळ्या शोभेच्या वस्तू तयार केल्या जातात। आणि नारळाचापासून जर आपण बघितलं तर नारळ तुम्ही फोडलं तर खोबरं खाऊन आपण बऱ्याचदा हे नारळ फेकून देतो, परंतु आपल्याच जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक सुनील मोरे यांनी या नारळाच्या करवंट्यांपासून अतिशय सुंदर वस्तू तयार केलेल्या आहेत। त्यांचा कलात्मक दृष्टिकोन जर तुम्ही बघाल आणि त्या वस्तू जर बघाल तर अप्रतिम अशी ही कला आहे आणि या कलेसाठी त्यांना खूप पारितोषिके देखील मिळाले आहेत आणि त्यांचे या कलाकृती बघण्यासाठी लांबवरून लोक येत असतात आणि प्रदर्शनात देखील त्यांच्या ह्या वस्तू ठेवण्यात येतात। आत्ताच त्यांना मुंबई येथे देखील त्यांच्या या कार्याची दखल घेतली गेली। पालक आणि विद्यार्थी आपण देखील या वस्तू कशा तयार केल्या त्या बघूया आणि त्यानंतर आपणसुद्धा या वस्तू तयार करण्याचा प्रयत्न करणार आहोत। तर आपण अगोदर सुनील मोरे सरांचा व्हिडिओतून त्यांच्याशीच बोलूया, ते सर तुमच्याशी गप्पा मारणार आहेत आणि त्यांच्या वस्तू देखील ते आपल्याला दाखवणार आहेत, तर आपण ते बघून घेऊ। नमस्कार मित्रांनो, मी सुनील मोरे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चुडाणे, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे। नारळाचं झाड, या नारळाच्या झाडाला निसर्गातील कल्पवृक्षाची उपमा दिली जाते। कारण काय तर या नारळाच्या झाडाचा कोणताही अवयव, कोणताही भाग हा वाया जात नाही। या नारळाच्या झाडाचं फळ म्हणजे श्रीफळ किंवा नारळ, या नारळाचा उपयोग, या नारळातील खोबऱ्याचा उपयोग केल्यानंतर आपण त्या नारळाच्या बाहेरील कठीण कवच, करवंटी, तिचा आपण काय करतो तर टाकाऊ म्हणून आपण टाकून देतो। याच करवंटीपासून आपल्याला आपल्या हस्तकलेतून मन, मनगट आणि मेंदू यांचा सुंदर समन्वय साधून अनेक प्रकारच्या हस्तकलाकृती तयार करता येतात। चला तर मग बघूया नारळाच्या करवंटीपासून तयार केलेल्या हस्तकलाकृती। श्रीयुत सुनील मोरे सरांच्या आवडीचे छंदात रूपांतर झाले, एवढेच नाही तर त्यांच्या घराला नाव देखील त्यांनी कल्पवृक्ष असे दिलेले आहे, कारण नारळापासून वस्तू बनवण्याचा त्यांना छंद आहे। तुम्ही बघत आहात की अप्रतिम वस्तू त्यांनी या ठिकाणी बनवलेल्या आहेत। कलाकार अनुभव विषयांतर्गत या भरीव योगदानामुळे राज्यभर हस्तशिल्पकार शिक्षक म्हणून त्यांचा नावलौकिक आहे। आणि आपण जो विषय शिकत आहोत, खेळू करी आणि शिकू, यामध्ये पाठ्यपुस्तक निर्मिती मंडळ बालभारती पुणे यांनी या पाठ्यपुस्तक निर्मितीत त्यांचा सहभाग घेतला आहे। त्यांचा खूप मोठं योगदान या पाठ्यपुस्तक निर्मितीमध्ये आहे। तसेच अनेक इतर विषयांमध्ये म्हणजे परिसर अभ्यास असो किंवा कार्यानुभव असो, त्यांचे योगदान पाठ्यपुस्तक निर्मितीमध्ये आहे। त्यांच्या या कलात्मक दृष्टिकोन जोपासताना त्यांनी विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा हा दृष्टिकोन विकसित करण्याचा प्रयत्न केलेला आहे। त्यांचे अनेक ठिकाणी प्रदर्शन या वस्तूंचे भरविण्यात येते। तसेच शिक्षणाच्या वारीमध्ये सर्वाधिक भेट दिलेला स्टॉल अशी यांची नोंद झालेली आहे। आणि इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्स 2019 विक्रमवीर म्हणून देखील त्यांची नोंद झालेली आहे। अशा या शिक्षकांना आपण सर्वांनी व्हिडिओच्या माध्यमातून बघितले
त्यांना भेटलो, त्यांच्या कलाकृती आपण बघत आहोत. खरोखर आपल्या सर्वांसाठी ही एक महत्त्वपूर्ण गोष्ट आहे. नारळाच्या करवंटीपासून या वस्तू तयार केल्या आहेत हे बघून आपला आपल्या डोळ्यांवर विश्वासच बसणार नाही, परंतु सरांनी त्यांच्या अथक परिश्रमातून या वस्तू तयार केलेल्या आहेत. एवढेच नाही तर विद्यार्थ्यांसाठी सुद्धा ते राज्यभर यासाठी मार्गदर्शन करत असतात. यापेक्षा अधिक कलाकृती तुम्हाला फेसबुकच्या मी सुनील मोरे या माझ्या पेजवरती बघता येतील. धन्यवाद. माझे बालमित्र आणि त्यांचे पालक, तुम्ही या व्हिडिओमधील वस्तू बघितल्या. आता आपण स्वतः देखील या वस्तू तयार करायच्या आहेत आणि यांचे प्रदर्शन आपण देखील भरवूया. चला मग आता आपण काथ्यापासून आणि नारळापासून सुंदर सुंदर कलाकृती तयार करूया. थँक्यू.